या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। नारायण राणेंचा दौरा अचानक रद्द, तेलींच्या स्टेटसची चर्चा। भाजपमध्ये येण्यासाठी फडणवीस मागे लागलेले नारायण राणेंनी सांगितलं किस्सा। आणि नितेश राणेंना वडिलांच्या पराभवाचा हिशोब घेऊन बसावा लागेल, वैभव नाईकांचा टोला। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅव्हल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना। त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही। सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅव्हल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज। वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध। एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध। आता अधिक वेळ दवडू नका। पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली। मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 9130 34 79 08। सिंधुदुर्गामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलिसांची नाकाबंदी सुरू आहे। पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली ही नाकाबंदी सुरू आहे। काल देखील कुडाळात करण्यात होती। आज कणकवली शहरातील पटवर्धन चौकमध्ये ही पोलिसांची नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळते आहे। येथे जे येणारे 4 चाकी कार असेल किंवा दुचाकी कार असेल, त्यांना नंबर प्लेट नसेल, त्या गाड्यांना इथे थांबवून त्यांची चेकिंग केली जात आहे। कारण आपण आता पाहिलं, एक गाडी आहे जी काळ्या रंगाच्या काचेची गाडी आहे आणि ती जी गाडी आहे ती पोलिसांनी थांबवलेली आहे। त्याच्यामध्ये त्याला पुढे नंबर प्लेट देखील नव्हता आणि त्याच पार्श्वभूमीवर ती गाडी पोलिसांनी चेक केली आहे। कुठून आली गाडी, ही कुठे जाते आहे अशी माहिती त्या चालकाला विचारण्यात आली आहे। ती गाडी थांबवण्यात देखील आलेली आहे। आपण पाहतो पोलीस त्यांची चौकशी करतात ही सर्व। आणि ह्या श्रीधर नाईक चौकमध्ये ही जी आहे ती नाकाबंदी आपल्याला पाहायला मिळते आहे। ही जी गाडी आहे ती पोलिसांनी थांबवली आहे, त्याची चेकिंग देखील केलेली आहे। त्याची चौकशी सुरू आहे। गाडी कुठून आली, कुठे जाते आहे, कोणाची गाडी आहे अशी देखील सर्व माहिती पोलीस गोळा करत आहेत आणि अशा पद्धतीने ही सर्व नाकाबंदी सुरू आहे। अनुषंगाने सर्व हे कामकाज सुरू आहे। येथे जे येणारे जे 4 चाकी वाहनं आहेत, ती वाहनांमध्ये समजा काळ्या काची असतील तर त्यांना थांबवून ही जी सगळी जी आहे त्यांची तपासणी केली जात आहे। तशाच पद्धतीने ज्या गाड्यांना नंबर प्लेट नाही आहेत त्या गाड्यांची देखील तपासणी होत आहे। समजा कागदपत्र नसतील त्यांना फाईन मारले जात आहेत। आणि अचानक ही सरप्राईज नाकाबंदी ही कणकवली शहरामध्ये ह्या श्रीधर नाईक चौकमध्ये करण्यात आलेली आहे। कारण इथूनच ह्या रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे, गोव्यावरून मुंबईकडे जाणारा जो शहरामध्ये येणारा रस्ता हाच देखील आहे आणि याच परिसरामध्ये गजबजलेली वाहतूक असते। त्या अनुषंगाने ही जी नाकाबंदी आहे ते ह्या चौकामध्ये आता करण्यात आलेली आहे। जे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक आहेत झावरे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही नाकाबंदी सुरू आहे। आपण पाहत आहोत की ही एक गाडी देखील आहे ती जी थांबवण्यात आली आहे, त्याची चौकशी सुरू आहे। सकाळपासून ही जी नाकाबंदी येथे करण्यात आली आहे प्रत्येक चौकामध्ये। येथे जे 4ही बाजूचे चौक आहेत त्या चौकामध्ये पोलीस आहेत आणि पोलीस गाड्यांना थांबवून त्यांची तपासणी देखील करतात असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे। कारण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक यांनी काल जी बैठक हॉटेलधारक असतील किंवा लॉजधारक यांची बैठक घेतली, त्यांना देखील सूचना केलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यामध्ये जे पर्यटक असतील त्याच्यामध्ये
फोंडाघाटच्या चेकपोस्ट 10 लाखाची रक्कम सापडली होती आणि त्या अनुषंगाने पोलीस सतर्क झाले आहेत आणि निवडणूक विभागाच्या आदेशानुसार सूचनेनुसार हे सर्व सुरू आहे. आपण जरी एकंदरीत पाहिलं की आपण ह्या पटवळ चौकामध्ये ही नाकाबंदी सुरू आहे, त्यामुळे वाहनधारकांनी किंवा प्रवाशांनी येताना आपली सर्व जे कागदपत्र आहेत किंवा समजा कुठे फिरायचं असेल तर आपले सर्व दस्तावेज व्यवस्थित ठेवावे. जे ही पाहतो आहात की ही जी नाकाबंदी आहे कशा पद्धतीने सुरू आहे. लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. हो, पुढच्या वेळेला ते ह्याचे दोन पक्ष तर नसतील आणि काँग्रेसमध्ये काय राहिलंच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे भाष्य आहे ते भविष्यात खरं ठरेल. दादा, दीपक केसरकर शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. बाबांचं दर्शन घेतलं आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार हा 2 लाखांच्या फरकाने निवडून येईल असं म्हणाले. आनंद आहे, धन्यवाद त्यांना देतो. त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली त्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद. साईबाबांनी त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं. दुसऱ्या टप्प्यातल्या मतदारांच्या गाठीभेटी चालू आहेत आपल्या, मात्र 90चा आकडा आपण घेऊन चाललात. 90-95% नाही, सगळीकडे नाही हो. मी कुडाळ शहर बोललो, मी 90 सर्रास नाही. मला माहिती आहे ना कुठे मतदान आपल्याला मिळणार आहे, कसं मिळणार आहे. मला ते कुडाळ हक्काची माणसं आहेत माझी, कळत ते मतदान करणार आपल्याला. दादा, आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे. अच्छा, आपण कधी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात? मी त्याच्यामध्ये 17 आणि 14ला सुट्टी आहे, पण बाकी काय दिवस उरले ते बघतो आणि चांगला ब्राह्मण कोण आहे ज्योतिष सांगणार त्याच्याकडे जाऊन वेळ आणि हे घेतो आणि जाहीर करतो उद्या. हां, आता 16 तारीखपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे. मात्र 16 मात्र महायुतीकडून अद्याप उमेदवार जाहीर झाला नाही. ते होईल. आम्हाला बऱ्याच लोकांना उमेदवार माहिती आहे, कळलं ना. दादा, हाच प्रतिसाद तुम्ही म्हटलं रत्नागिरीमधले लोक पण उत्सुक आहेत आणि रत्नागिरीमध्ये कसा माहोल पाहायला मिळतो प्रचार? अतिशय चांगलं. त्या लोकांचं एकच म्हणजे आनंदात त्या येऊन एकच म्हणतात, आम्हाला दादांना मतदान करायला मिळणार, हे आमच्या नशिबाचा भाग आहे, आम्ही खुश आहोत. काल शरद पवारांनी अशी टीका केली आहे की विरोधक नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विरोधक संपवण्याचं काम करत आहेत असं शरद पवारांनी म्हटलं. विरोधक त्यांच्या कामामुळे कर्मामुळे ते संपत आहेत. त्याने एवढे वर्ष घालवली, त्यांनी लोकांचा विश्वास संपादन न केल्यामुळे ते संपत चालले. मोदींना त्यांना संपवायची काही गरज नाही, आपोआप संपते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. बीजेपी मध्ये मला मागे पडला देवेंद्र दादा या ना. एक दिवशी मला आम्ही विमानात उतरलो, एका बावनकुळेच्या मुलाच्या मुलीचं लग्न होतं, तो आलो टँकर
अरे दादा 1 मिनिट बाजूला आहे ना, बोलायचं देवेंद्र काय बोलाय दादा या बस जा काय नाही पक्षात काय तू रस्त्यावर विचारतोय एका पक्षाचा नेता आहे मी एवढ्या लवकर निर्णय नाही तू बोलव मला आपण चर्चा करू बोलवलं पण मी प्रत्येक गोष्ट विचार करतो आणि पद मिळवायचं असेल तर लायकीचा बनायचा प्रयत्न करतो काय गोष्टी कराव्या अब्राहम लिंकननी त्याच्या आत्मचरित्रात तुम्हाला जर लोकप्रिय लोकप्रतिनिधी बनायचं असेल नेता बनायचं असेल या गोष्टी करा आणि या गोष्टी करू नका 10 गोष्टी करायच्या बाजूने 10 गोष्टी करू नका रस्त्यावर उभे राहू नका रस्त्यावर उभे राहून चहा थंड पिऊ नका स्वस्त व्हायचं नाही एखाद्या रस्त्यावर एकाच वेळा कधीतरी जायचं उत्सुकता लोकांनी बघा राणीचा योग लोकांनी बाहेर येऊन पाहिलं खातोय केळं टाकतोय साल टाकतोय पुढे किती पाहतो मी लोकप्रतिनिधी कसे फिरतात रस्ते मी नाही फिरत आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. भारतीय जनता पक्षाची ही मुघल नीती ही पुन्हा एकदा अशाच पद्धतीने चालू झालेली आहे. गद्दारांना फोडायचं आणि निष्ठावंतांच्या अंगावर सोडायचं, पण गद्दारांना गाडणारी ताकद आजही मुंबईमध्ये आहे. त्यामुळे रवींद्र वायकर उभं राहू दे तर आणखी कोणी राहू दे, तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच अमोल कीर्तीकर निवडून येणार. त्यामुळे गद्दारांनी अशा पद्धतीने लाचारी करायचं सोडा आणि निदान अस्तित्वासाठी तरी जीवन जगा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81. खरं तर गजानन कीर्तीकरांना ह्यांना उशिरा सुचलेलं एक शहाणपण आहे. आपल्या मुलग्यावर ज्यावेळी चौकशी झाल्या तेव्हा हे गजानन कीर्तीकर आता सांगतायत की ईडीच्या कारवाई चुकीच्या आहेत. खरं तर याआधी सुद्धा संजय राऊत साहेब असून देत, आमचे युवा सेनेचे चव्हाण असून देत, यांच्यावर कारवाई झाल्या, ते जेलमध्ये गेलेत. आणि ज्या कार्यकर्त्या तुम्ही भाजपमध्ये या नाही तर तुमच्यावर कारवाई करतो असं सांगत असताना आज ते सांगतायत की खरं तर ज्यावेळी खासदार शिवसेनेतनं फुटले त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मला उद्धवजींनी आम्ही सांगितलोय आम्हाला बाळासाहेबांचे विचार करायचे आहे, विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत. आणि आज मात्र त्यांच्या घरात कारवाई झाल्यानंतर त्यांना मात्र हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आणि निश्चितपणे भाजप हा असाच आहे की ज्या निवडणुकीच्या वेळी राजकारण न करता निवडणुकी कशा पद्धतीने ईडी, CBI, IT या चौकशीच्या आधारे लोक आपल्याला भीती दाखवून घेत आहेत. परंतु जनता मात्र त्यांना जुमानणार नाही. जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला हद्दपार करणार एवढं मात्र निश्चित आहे. नाही, शिंदे सेनेचं अस्तित्व याआधीच संपलेलं आहे. आणि शिवसेना फोडण्यासाठी किंवा शिवसेना चिन्ह करण्यासाठी आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री उतरण्यासाठी शिंदे सेनेचा वापर केला आहे. हे शिंदे सेनेच्या खासदारांनी आणि आमदारांना कळून चुकलेलं आहे.
परंतु त्यांच्याकडे आता पर्याय नाही म्हणून ते तिथे आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये लोकांना हे कळलेलं आहे की शिंदे सेनेचा वापर शिवसेना फोडण्यासाठी केला आहे आणि कोणाची नकली शिवसेना आहे हे सुद्धा लोकांना कळलेलं आहे आणि ते निवडणुकीत दाखवून देतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. आमदार वैभव नाईकांनी आमदार नितेश राणेंवर जहरी टीका केली आहे. नितेश राणेंपासून भाजपनं सावध राहावं असा सल्लाही त्यांनी दिलाय. नितेश राणे हिशोब घेऊन बसणार आहेत, त्यावेळी आपल्या वडिलांचा पराभवाचा हिशोब ते घेऊन बसणार आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर राज्यात महायुतीचं सरकार राहणार नाही. राज्यात विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्यावेळी आम्ही या मतदारसंघातील या जिल्ह्यातल्या जनतेला याआधी सुद्धा जेव्हा आमचं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा कुठल्या पक्षाचा सरपंच आहे किंवा कुठल्या पक्षाच्या लोकांनी मतदान केलं हे न बघता सगळ्या लोकांना निधी द्यायचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलं आणि ह्यांनी मात्र आपल्याला मतं दिली नाहीत तर आपल्याला निधी देणार नाही ही त्यांची जुनीच परंपरा आहे. फक्त त्यांची आता एक अर्धही सरपंचांना धमकी आपण दाखवली, परंतु भाजप कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी धमकी दिलेली आहे आणि भाजप कार्यकर्त्यांनी नितेश राणेंच्या या प्रवृत्तीपासून सावध राहावं. कारण याआधी ज्या काँग्रेसमध्ये प्रचार करताना त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदेवळेकर यांची कोणी बोटं छाटली. त्याचबरोबर रामजी वळजूंचा मृत्यू कशामुळे मुंबईत झाला हे काँग्रेसच्या आणि राणे समर्थक कार्यकर्त्यांना माहिती आहे, परंतु भाजपच्या कार्यकर्त्यांना माहिती नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचार करताना या दोन्ही घटनेची जाणीव ठेवावी आणि या दोन्ही घटना आपल्या सोबत सुद्धा होऊ शकतात याची जाणीव त्यांनी ठेवावी आणि प्रचार करावा. एवढंच भाजप कार्यकर्त्यांना एक आमच्या जुना मित्रपक्ष म्हणून एक त्यांना सावध सूचना करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ सोबत गोकुल. रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार हा महायुतीचाच असणार, चिन्ह महायुतीचंच असेल असा विश्वास भाजप नेते ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. तर खासदार विनायक राऊत हे विकास करण्यात सपशेल अपयशी ठरलेत, त्यांचा पराभव निश्चित आहे. इथला खासदार हा मोदींना पाठिंबा देणारा असेल. विनायक राऊतांनी केवळ भाजपवर टीका करून बातम्या छापून आणल्यात अशी खोचक टीका ॲडव्होकेट शेलार यांनी केली आहे. महायुतीचा उमेदवार हा त्या ठिकाणी माननीय मोदीजींचाच समर्थक असेल आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने मोदीजींनाच जणू काही उमेदवार आहे असं समजून आम्ही कामाला लागलो आहोत. नाव आणि चिन्ह दोन्ही या आठवड्यात घोषित होईल असेल. मी बैठकीच्या अंतर्गतले कुठलेच विषय जाहीर वाच्यता करणं सोयीचं नाही आणि म्हणून त्याच्यावर मी काहीही कॉमेंट करणार नाही. तुमचं म्हणणं प्रश्न म्हणून बरोबर आहे. मतदार आणि कार्यकर्ता यांच्याकडे स्पष्ट उमेदवार हा निवडणुकीच्या आधी आलाच पाहिजे आणि तो येईलही आणि म्हणून म्हटलं या 6-7 दिवसामध्ये उमेदवार घोषित होईल. आम्ही कामाला लागलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा त्यांनी प्रदेश नेतृत्वाकडे अतिशय स्पष्टपणे या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी, कार्यकारिणीने, पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे आणि ती तुम्हाला माहिती आहे. हा मतदारसंघ भाजपला मिळावा महायुतीमध्ये आणि राणेसाहेब उमेदवार असावेत ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रदेशाकडे तशी इच्छा त्यांनी मांडलेली आहे. पण मी जसं म्हटलं उमेदवार महायुतीचा असेल आणि तो या 6-7 दिवसात घोषित होईल. ही आमची रणनीती आहेच ना. राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, माननीय मोदीजींच्या मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री आहेत आणि त्यांनी जर या प्रचाराची धुरा स्वतः खांद्यावर घेतली आहे तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठली असू शकते. आणि विनायक राऊत यांचा पराभव करणं म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ज्या आमच्या मतदारांना
अपेक्षित आणि अभिप्रेत असलेला विकास यापासून त्यांना वंचित राहायला लागला आहे. त्यावरचं उत्तर हे स्वतः राणेसाहेब इन फ्रंट पुढे येऊन महायुतीच्या वतीने भाजपच्या वतीने लढत आहेत, बूथवर जात आहेत आणि त्याचा परिणाम आम्हाला चांगला दिसतो आहे. मतदारही स्वागत करतायत, आमचे कार्यकर्ते नेटाने कामाला लागले आहेत, मित्रपक्षांचे आमच्या महायुतीचे कार्यकर्तेसुद्धा या सगळ्या गोष्टीतनं महायुतीचं होणारं वातावरण याचा फायदा होईल असं त्यांना दिसतं आहे. मला वाटतं की आता महायुतीचा उमेदवार हा 6-7 दिवसात घोषित होईल हे मी म्हटल्यानंतर त्याच्यानंतर कोण कोणाला कसं भेटतं याच्यावर मी काय भाष्य करणार. अशी कुठलीही चर्चा नाही. महायुती एकत्र आहे, एकत्र राहील, एकत्र लढेल, एकत्र जिंकेल आणि विनायक राऊतांचा पराभव नक्की होईल आणि इथून माननीय मोदीजींच्या सरकारला भक्कम पाठिंबा देणारं एक खासदार निवडून जाईल. मी म्हटलं तसं गोंधळ वगैरे नाही, वादविवाद नाही, विसंवाद नाही, चढाओढ नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाच्या बाबतीत मतं मांडण्याचा अधिकार आहेच ना. तो पक्षांतर्गत मांडला तर ते चूक आहे आणि म्हणून मी कोण अन्य मित्रपक्षाची लोक आपापल्या पक्षात काय मांडतात यावर मी भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. मी महायुतीचा कार्यकर्ता नेता जर असेल तर मी एवढंच अभिप्रेत करेन की महायुतीचा इथून खासदार आला पाहिजे आणि मला सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे आणि या दोन्ही गोष्टींसाठी मी इथे आलो आहे. असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीची परंपरा ज्यांना माहिती आहे त्यांना हे पूर्वीपासून माहिती आहे. आमच्याकडे उमेदवार घोषित करणारं जे बोर्ड असतं, जी समिती असते, जी कमिटी असते ती केंद्रीय स्तरावरच असते. राज्यामध्ये स्थानिक स्तरावरून नावं घेतली जातात. महाराष्ट्राच्या कोर कमिटीमध्ये त्यावर चर्चा होते. मी भाजपचं सांगतो आहे आणि महाराष्ट्राच्या स्तरावर कोर कमिटीत चर्चा झाल्यावर त्यातली प्राधान्यक्रम किंवा प्राधान्य असलेली अशी नावं स्क्रीनिंग कमिटीकडे अध्यक्षांसमोर मांडली जातात. स्क्रीनिंग कमिटीवर दिल्लीत त्यावर चर्चा होते आणि त्यानंतर अंतिमतः आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यातच उमेदवार घोषित होतात. ही पद्धत पहिल्यापासून आहे. जागा कोणी कुठल्या लढवायच्या याबद्दल चर्चा दिल्लीपर्यंत जाऊ शकते. उमेदवार आमच्या मित्रपक्षांचे आम्ही ठरवत नाही, त्यासाठी दिल्लीला येण्याची गरज नाही आणि त्याच्यातलं तुम्हाला दिल्लीपर्यंत त्यांना नेण्याचा विषयच नाही. मला वाटतं अजून त्यांचा निर्णय त्यांनी घोषित केला आहे. प्रक्रिया पूर्ण होऊ द्या. भारतीय जनता पार्टी हे मानतं की मोदी परिवार हा वाढला पाहिजे. मोदी परिवार वाढतोय आणि जो मोदी परिवारात येईल त्याचं स्वागत केलं जाईल. हे देवेंद्रजींनी स्वतः त्या ठिकाणी घोषित केलं आहे. जो मुद्दा मांडला याच्यात भाजपचा काय दोष? शिवसेना अखंडित. त्यावेळेला उद्धवजी म्हणाले मी शिवसैनिकांना मुख्यमंत्री करीन. झाले ते स्वतः. त्यांनी मतं आमच्याबरोबर मागितली, सरकारमध्ये गेले दुसरीकडे. हा होता राजकीय व्याभिचार. आता त्यांचा राजकीय व्याभिचार आणि त्यांचा कौटुंबिक स्वार्थ यामुळे आणि मग यापुढे मी माझ्या सुपुत्रालाच त्या ठिकाणी पुढे करीन या त्यांच्या असलेल्या पुत्रप्रेमाची कहाणी या 3 गोष्टीमुळे शिवसेना फुटली. एकनाथ शिंदेजी किंवा कुठल्याही शिवसैनिकाला योग्य स्थान दिलं असतं तर कदाचित शिवसेना फुटली नसती. यात भाजपचा काहीच दोष नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचंही तेच आहे. कधी येऊ, मग पुढे जाऊन येऊ, मग तुमच्याबरोबर युतीत सामील होऊ, अशी धरसोड वृत्तीचे संकेत हे शरदचंद्र पवार साहेबांनी दिले आणि नंतर स्वतःचा राजकीय वारस मुलगी का खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये राजकीय वारस म्हणून काम करणारा नेता अजितदादा पवार यामध्ये संभ्रमावस्था झाल्यावर पवार साहेबांनी स्वतःच्या सुपुत्रीला मुलीला त्या ठिकाणी निवडलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. काँग्रेस पक्षामध्ये तर शकला अगोदरच झाली होती. मला वाटतं या सगळ्यांमध्ये त्यांच्या अंतर्गत बजबजपुरीला
स्वार्थी भूमिकांना, धरसोड वृत्तीला आणि स्वतःच्या असलेल्या अहंकारी वृत्तीमुळे त्यांच्या झालेल्या शकलांना भारतीय जनता पार्टी जबाबदार असण्याचं काही कारणच नाही. त्याच्या मागे ईडी लागेल आणि ती लागलीच पाहिजे. ती एक स्वतंत्र यंत्रणा आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य आहे, ज्याच्या मागे ईडीच्या नोटिसा, कारवाई जे काही सुरू झालं त्याच्यापैकी 80-90% लोक मी निर्दोष आहे असं म्हणत नाहीत. सगळ्यांची पत्र काढा, सगळ्यांची स्टेटमेंट काढा. ते म्हणतात आमच्या मागे राजकीय हेतूपोटी लावलेला आहे. याचा अर्थ मी दोषी आहे या अभिप्रेतावरच ते वाक्य वापरत आहे. मी निर्दोष आहे, मी घाबरत नाही, अशी भूमिका घेतलेले 5% पण लोक नाहीत. आणि त्यामुळे त्यांना स्वतःलाच माहिती आहे ज्यांच्या मागे ईडी लागली त्यांना. आणि ईडीच्या विषयामध्ये ईडीचा कायदा काही मोदी सरकारने आणला नाही. ईडीच्या कारवायांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तपासावं लागतं, सिद्ध व्हावं लागतं, सिद्ध करून द्यावं लागतं. ते सर्व अधिकार ईडीचे नोटीस किंवा आरोपी असलेल्यांना 100% आहेत. ईडीच्या कारवायांपैकी माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, देशातल्या ईडीच्या कारवायांपैकी केवळ 3% हे राजकीय जे लोक आहेत ती आहेत, बाकी 97% अन्यही लोक आहेत. त्या 97% कारवाई या 3% कोल्हेकुईमुळे थांबवून देशामध्ये भ्रष्टाचाराचा महामार्ग निर्माण करून द्यायचा अशी अपेक्षा त्यांची असेल तर देशातील नागरिकांना अपेक्षित नाही. देशातील नागरिकांनी मोदीजींना आणि मोदी सरकारला ना खाऊंगा ना खाणे दूंगा या विषयावर मतदान केलं आहे. आणि म्हणून ज्यांच्या कारवाई आहेत, मग कुठेही असतील, ते तुमचा पुढचा प्रश्न असेल इकडे का तिकडे, कुठेही असतील त्यांना कारवायांना समोर जावंच लागेल, न्यायालयासमोर जावंच लागेल. होती त्यावेळेला त्या पक्षाला ती चांगली वाटत नव्हती का? ती इथे आल्यावर त्यांना भ्रष्ट वाटायला लागली का? जे कोणी त्यांचा पक्ष सोडून इकडे आले त्यावेळेला काँग्रेसच्या नाना पटोलेंनी अशोक चव्हाण भ्रष्ट आहेत असं कधी म्हटलं होतं? कधी उद्धवजींनी त्यांचा पक्षात असेपर्यंत कोणीही नाव घ्या, त्या सगळ्यात जे सोडून आले त्यांना हे धुतल्या तांदळाचे तेच सांगत होते. त्यामुळे त्यांच्या भूमिका या दुटप्पीपणाच्या आहेत. स्वतःकडे असल्यावर बाब्या, दुसऱ्याकडे गेला की कार्टा, ह्या भूमिका विरोधी पक्षाच्या आहेत. लोकांना त्यातलं स्पष्ट दिसतं आहे. न्यायालयाच्या समोर निर्णय होत आहे. मला असं वाटतं की याबद्दल ती सीट जर एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे आहे तर निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. या बाबतीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक कुठे बोलल्याची माझ्याकडे माहिती नाही. आणि बोलत असतील तर सार्वजनिक बोलण्याची गरज नाही. व्यक्तिगत स्तरावर किंवा पक्षात ते आपलं मत जरूर मांडू शकतात. माझ्यासहित देवेंद्रजी सगळे त्यांची मतं ऐकून घेऊ. आणि युती म्हणून आणि महायुती म्हणून काही मित्रपक्षाला सांगायचं असेल तर ती सांगण्याची व्यवस्था एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, रामदास आठवले या स्तरावर आहे. त्यामुळे ह्याच्या जाहीर वाच्यतेला स्थान नाही. मला वाटतं जर या सगळ्याचा परिणाम होणारच नसेल तर उभाटा गट घाबरतो कशाला? आम्ही तर स्पष्टच म्हटलं आहे, मोदी परिवार या देशाची एका अर्थाने सेवकांची फौज आहे. मोदी परिवार वाढला पाहिजे. त्याच्यामध्ये जो कोणी मोदी परिवारामध्ये येतो आहे आणि त्यातही विशेष करून विकसित भारताचं 2047पर्यंतचं स्वप्न राज ठाकरेजींनी युवकांच्या विषयावर, युवकांच्या भविष्यावर, विद्यार्थ्यांच्या नवीन शैक्षणिक व्यवस्था निर्माण करण्यावर त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. मग याचं स्वागत करावंच लागेल की, आणि आम्ही करतोच की. जसा प्रत्येक मतदार हा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे तसं मोदी परिवारमध्ये येणारा प्रत्येक त्या ठिकाणी पक्ष या भूमिकेशी समर्थक असेल तर तो आम्हाला महत्त्वाचाच आहे. त्याचा उपयोगच आम्हाला होईल. मला वाटतं याचं पण थोडी भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. ज्या वेळेला 2, 3, 4 जे काही पक्ष लढतात त्यावेळेला महायुतीपुरता तर मी नक्की सांगेन की त्या जागेवर कुठला पक्ष निवडून येऊ शकतो याची एक चर्चा असते. आणि मग त्या पक्षातला कोण उमेदवार निवडून येऊ शकतो हा दुसरा टप्पा असतो.
आमच्याकडे या बाबतीतल्या चर्चांच्या राऊंड चालू आहेत, विसंवादाच्या नाहीत. 1. 2. याच्यामध्ये काही रणनीतीचा भाग असतो. समोरचा उमेदवार कोण येणार आहे, समोरचा पक्ष कोण येणार आहे, या आधारावर पण काही विचार करणं आवश्यक असतात. त्याचे राऊंड चालू आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठलाही उमेदवार दिरंगाईने घोषित होणार नाही, योग्य वेळेला घोषित होईल. भारतीय जनता पक्ष आणि या देशाचा मूळ भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे याचा आहे. आणि म्हणून या विषयावर गजानन कीर्तीकरजी हे वरिष्ठ शिवसेनेचे नेते आहेत. त्यांना काही म्हणायचं असेल तर जसं मी मगाशी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या विषयात सांगितलं, त्याच पद्धतीने मी त्यांना सूचना किंवा विनंती करू शकेन की त्यांनी पक्षात त्यांची मतं मांडावीत. त्यांचं हे व्यक्तिगत मत असेल, एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेचं हे मत आहे अशी माझी माहिती नाही. कुठला पक्ष लढला पाहिजे आणि मग कुठला उमेदवार लढला पाहिजे यांच्या चर्चा चालू असतात. आणि त्यामुळे त्या पद्धतीने इथे विनायक राऊतांचा पराभव 2.5 लाखाने कोण करेल आणि 2.25 लाखाने कोण करेल, म्हणजे कोण पक्ष, याची चर्चा चालू आहे. हा विषयच नाही आहे. त्या दोघांमधला हा संवाद असेल तर ते दोघंच त्यावर बोलू शकतील. मला याची पूर्ण माहिती असण्याचं कारण काय, मध्ये बाहेर आणि आतल्याचाच विषय असेल तर उद्धवजींना याची उत्तर द्यायला लागतील ना. की सुषमा अंधारे कुठल्या, सुषमा अंधारे या शिवसेनेत कधी आल्या, त्या प्रियंका काय चतुर्वेदी या पक्षात कधी आल्या, अशी असंख्य नावं आम्ही सांगू घे. तर दुसऱ्याला बोटं दाखवण्याआधी उद्धवजींनी 4 बोटं त्यांच्याकडे येतात हे लक्षात घ्यावं. या देशात, राज्यात नाही, सगळ्यात अहंकारी कोणी नेता असेल तर उद्धव ठाकरेजी आहे. हे कधीच चुकत नाहीत, यांचं कधीच निर्णय चुकत नसतो, यांचंच नेहमी सत्य असतं. आणि त्यामुळे मी म्हणेन तेच, जसं ते मागे म्हणाले, अरे काय औरंगाबादचं संभाजीनगर, मी म्हणतोय ना संभाजीनगर, अशाच पद्धतीने अहंकारांना जन्मलेलं नेतृत्व उद्धवजींचं आहे. आणि म्हणून उद्धवजींनी आम्हाला शिकवण्याच्या भानगडीत जाऊ नये. विषय असली आणि नकलीचा असेल तर तो विचारांचा आहे. बाळासाहेबांचा विचार हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून उत्तरच द्यायची असतील तर प्रश्न उद्धवजींकडे त्या विषयातले जास्त येतील आणि त्याची उत्तरं उद्धवजींना द्यावी लागतील. मुळामध्ये ह्या सगळ्या गोष्टीला पार्श्वभूमी 2019 ते 2014 आहे. आता त्या सगळ्या गोष्टी समोर येतात. पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणाले, आमचं तर त्याच वेळेला चर्चा चालू होती. भारतीय जनता पक्ष हा युती धर्मावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रामाणिकतेने भरोसा ठेवत होता उद्धवजींवर. बाळासाहेबांवर जेव्हा जेव्हा आम्ही प्रेम केलं, भरोसा ठेवला, त्याचा सन्मान आदर बाळासाहेबांनीही ठेवला आणि त्याचा फायदा आम्हा दोघांनाही झाला. आम्हाला माहितीच नव्हतं 2014लाही जे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की आमची चर्चा झाली, त्यावेळेला आमचा निर्णय होता. निवडणुका 2014लाही 151+ ही घोषणा आदित्य ठाकरेंनी दिली. जेव्हा सीटा ठरल्या नव्हत्या कुणी किती लढायच्या, तेव्हा आदित्यजींना 151+ ही अहंकारांना घोषणा द्यायला लावली कोणी. आणि मग त्यातनं केलेला प्रचार, तो आता मी सगळा मुद्दा मांडत नाही, 14चा मुद्दा येतो. कुठल्या फौजा आल्या, काय आल्या, कोणाचे बाप काढले, कोणाच्या पत्नी काढल्या, प्रत्येक भाषणामध्ये ह्या पद्धतीचे खंजीर, गुप्ती, काय काय या अहंकारातच केवळ वागत राहिले. आणि म्हणून उद्धवजींचा आज जो पक्ष, जे ओरिजिनल पक्ष, ओरिजिनल मी शिवसेना म्हणतोय, हे गेला हातातून. आमदार गेले, खासदार गेले. तुम्ही हे बघा, या जगामध्ये असं उदाहरण सापडणार नाही की ज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार, सत्तेत असलेले मंत्री हे पक्ष सोडायला तयार झाले. कधीतरी अहंकारातनं बाहेर पडून आत्मचिंतनाची उद्धवजींना गरज आहे. पण त्यांचा विचार त्यांनी करावा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या पराकोटीचे खालच्या पातळीवर जाऊन केलेली भाषणं, वक्तव्य, टोमणे
हे संजय राऊत आणि उद्धवजींनी सुरू केले, हे त्यातलं दुर्दैव आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 2378 11 9021 76 13 57 आणि 9322 69 63 81. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दीपक केसरकर आमदार झाल्यापासून कोट्यवधी रुपयांचा निधी आणलेला आहे. ज्या उबाटा गटाच्या वेंगुर्ला तालुका प्रमुखांची राजकीय कारकीर्द दीपक केसरकर यांच्याबरोबर राहून सुरू झाली, त्यांच्यावर टीका करताना त्यांनी थोडं भान ठेवावं. आपल्या वरिष्ठांना आणि विनायक राऊत यांना खुश करण्यासाठी जर अशी टीका केसरकर यांच्यावर होत असेल तर ते हास्यास्पद असल्याचं प्रत्युत्तर वेंगुर्ला इथं शिवसेना पदाधिकारी यांनी दिलंय. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश शेरम यांनी बोलताना केलंय. मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या 3ही तालुका प्रमुखांनी एक प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी सन्माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांना लक्ष करत त्यांच्यावरती टीका करण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलेला आहे तो अतिशय हास्यास्पद असा आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून दीपकभाई केसरकर जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून आतापर्यंत जवळपास हजारो करोड रुपये विविध माध्यमातून आलेले आहेत. तसे पुरावे आपल्याकडे वेंगुर्ला तालुक्यातच बोलायला गेलं तर झुलता पूल आहे किंवा सागरी जिकडे जिकडे समुद्राच्या बाजूला मोठमोठे बंधारे बांधलेले आहेत, हे सगळे त्याची साक्ष आणि पुरावे देत आहेत. त्याच्यामुळे बाळू परब वेंगुर्ला तालुका शिवसेना पक्षाचे तालुका प्रमुख यांनी काल ज्या पद्धतीने स्टेटमेंट केले आहे ते स्टेटमेंट पाहून मला बाळू परब यांना सांगावंसं वाटतं की ज्या केसरकर साहेबांच्या बरोबर राहून तुमची राजकीय कारकीर्द सुरुवात झाली आहे त्यात केसरकर साहेबांवरती आज तुम्ही टीका करताय. टीका करणं हे एक प्रत्येक राजकीय पक्षाचं काम असतं. विरोधकाने विरोधकांवरती टीका करावी, परंतु आपण कोणावर टीका करतो याचं थोडंसं त्यांनी भान ठेवणं गरजेचं आहे. फक्त आपल्या वरिष्ठ लोकांना किंवा विनायक राऊतांना समाधान वाटावं म्हणून तुम्ही जर पत्रकार परिषद घेत असाल फक्त आपण विनायक राऊत यांना बरं वाटावं म्हणून जर पत्रकार परिषद घेत असाल आणि त्यांच्याकडून पाठीवर थाप मिळावी म्हणून दीपक केसरकर यांच्यावरती जर टीका करत असाल तर त्या टीकेला सर्वसामान्य जनता आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून 100% उत्तर देणार आहे. आपण पत्रकार बंधू आणि सर्व राजकीय पक्षांच्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण शासनाच्याकडून आम्ही सांगितलेले आकडे कदाचित चुकीचे असतील, परंतु शासनाच्या अधिकाऱ्यांकडून अधिकृत माहिती बाळू परब, उपेश राऊत आणि दोडामार्गचे गवस यांनी घ्यावी आणि नंतर अशा पद्धतीच्या प्रेस घ्याव्यात त्यांनी. नमस्कार.
कालच या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर, ज्यांनी गेले 3 टर्म या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर सातत्याने या मतदारसंघामध्ये गोरगरीब जनतेची सेवा करण्याचे व्रत आहे, ते व्रत हातामध्ये घेऊन मंत्री झाल्यानंतर सातत्याने लोकांच्या वेगवेगळ्या योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी, तसेच एक आमदार म्हणून जो विकास निधी शासनाच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षांना मिळतो, तो विकास निधी या मतदारसंघामध्ये पर्यटनदृष्ट्या असेल, रस्त्यांकरिता असेल, ब्रिज करता असेल, सर्व घटकातील लोकांना न्याय मिळावा याच्याकरता सातत्याने पाठपुरावा करून महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सत्तेमध्ये असताना आणि सत्तेमध्ये नसताना सुद्धा सातत्याने या जिल्ह्याच्या या मतदारसंघाच्या विकासासाठी जो प्रयत्न केलेला आहे, त्याचा जर आपण लेखाजोखा घेतला आणि त्यांनी केलेली विकासात्मक कामं जर मी या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवली तर 4-5 तास लागतील एवढी कामं या मतदारसंघामध्ये विकासात्मक दृष्टिकोनातून केलेली जी दीपकभाईवर टीका आहे त्याला उत्तर द्यायचं असेल तर मी त्या माध्यमातून आपला विकासात्मक कामं वाचून दाखवू शकतो. आणि ही विकासात्मक कामं सुमारे आज म्हणजे 22-23 आणि 23-24 या आर्थिक 2 वर्षामध्ये सुमारे 1000 कोटी रुपये एवढा निधी दीपकबाईंच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये आलेला आहे. आता प्रश्न राहतो की हा निधी आल्यानंतर त्यांचं म्हणणं असं की काम दिसतंय कुठे. मी आपल्याला थोडक्यातच सांगू इच्छितो की वेंगुर्ला तालुक्यामध्ये जे रस्ते होते 4 वर्षापूर्वीचे रस्ते आणि आज गेल्या 2 वर्षामध्ये या वेंगुर्ला तालुक्यात आणि या वेंगुर्ला शहरामध्ये एकही रस्ता हा डांबरीकरण शिवाय राहिलेला नाही. प्रत्येक रस्ता गल्लोंगल्लींचा रस्ता हा डांबरीकरण झालेला आहे. आणि हे करत असताना या भागातील मच्छीमारांच्या करिता, या भागातील शेतकऱ्यांकरिता, या भागातील महिला बचत गटांकरिता सातत्याने जी कामं केलेली आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या दोघांनीही दीपकभाईंच्या या कामाचं स्वरूप बघून या मतदारसंघामध्ये करोडो रुपयाचा निधी दिला. त्याचप्रमाणे गेल्या 2 वर्षापूर्वीपासूनच सिंधुरत्न योजना जी विशेष करून या महाराष्ट्रामध्ये फक्त या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये कार्यरत आहे, या योजनेच्या माध्यमातून सुमारे 150 कोटी रुपये एवढा निधी हा अजितदादा पवारांनी, मुख्यमंत्री महोदयांनी या जिल्ह्याला दिलेला आहे. आणि गेल्या 1 वर्षाच्या कालखंडामध्ये मच्छीमारांसाठी त्यांचं हाऊसबोट इंजिन असेल, त्यांच्याकरिता त्या ठिकाणी मच्छीमारांची जाळी असतील, मच्छीमारांना त्या ठिकाणी मच्छी वाहून नेण्यासाठी वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये मच्छी झाली पाहिजे, त्यांना जास्त उत्पन्न मिळालं पाहिजे, त्यांचा त्या ठिकाणी रोजगाराचा जो प्रश्न आहे सर्व तो मिटण्यासाठी सुद्धा सातत्याने दीपकभाईंनी वेगवेगळ्या योजना त्या मच्छीमारांसाठी आणल्या. शेतकऱ्यांचा प्रश्न होता, शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना वेगवेगळी दरवर्षी वेगवेगळ्या 3 पिकं घ्यायला पाहिजेत अशा पद्धतीची योजना या सिंधुरत्नच्या माध्यमातून चालू केली. त्यामुळे त्यांचं दरडोई उत्पन्न वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे आंबा बागायतदार, त्याच्यानंतर त्या ठिकाणी वेगवेगळे जे काजू उद्योजक असतील त्यांच्याकरता सुद्धा वेगवेगळ्या योजना सातत्याने दीपकभाईंनी आणल्या. आज आंबा बागायतदाराचे ताडपत्रे असतील, क्रेट असतील, या सर्व लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि हा करोडो रुपयाचा निधी ज्यावेळी शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे, मच्छीमारापर्यंत पोहोचलेला आहे, महिला भगिनी या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. मला सांगावंसं असं वाटतं की या योजना राबवत असताना दीपकभाईंनी ज्या तळागाळापर्यंत या योजना पोहोचवलेल्या आहेत
आपण खऱ्या अर्थाने या योजना लोकांपर्यंत पोहोचल्यात की नाही याची खात्री करण्यासाठी जर आपण शेतकऱ्यांना विचारलं, आपण मच्छीमारांना विचारलं, आपण बचत गटांना विचारलं तर खऱ्या अर्थाने त्यांचा फीडबॅक त्यांच्याकडून आपल्याला येऊ शकतो असं मला वाटतं. याच्यामध्ये आमदार म्हणून काम करत असताना, मंत्री म्हणून काम करत असताना जे जे प्रश्न लोकांचे असतात ते सोडवण्याचं काम सातत्याने दीपकबाई करत असतात. त्यांनी मुद्दा असा उचलला की ह्या ठिकाणी दीपकबाई फक्त भूमिपूजन करायला असतात, कामं दीपकबाई मंजूर करतात, परंतु विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे राजन तेली आहेत ते ह्या ठिकाणी भूमिपूजन करतात, दीपकबाईंना विचारत नाहीत. खरं तर मला त्यांना सांगावं असं वाटतं की शिवसेना आणि भाजप यांची युती या महाराष्ट्रामध्ये आहे. कोणी नारळ फोडावा, कोणी नारळ फोडू नये हे आमदार म्हणून दीपकबाई ठरवतात आणि भाजप पक्षाचे कोणताही जरी मनुष्य असला तरी आमची दोघांची युती आहे ते आम्ही आमचं बघून घेऊ. या मतदारसंघामध्ये सातत्याने लोकांच्या करता जे काम करतोय ते काम दीपकबाईंनी प्रामाणिकपणे केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा मी आपल्यास सांगू इच्छितो की जो निधी या मतदारसंघामध्ये आला त्याचा थोडक्यात मी आम्हाला सांगतो की फक्त 23 आणि 24 या 2 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये नाही सॉरी मतदारसंघामध्ये 272 कोटी रुपये एवढा निधी फक्त रस्त्यांसाठी आलेला आहे. त्याच्यानंतर नगरविकास ज्याच्यामध्ये आपण 3ही आमच्या मतदारसंघामध्ये नगरपालिका येतात, त्याच्यामध्ये प्रामुख्याने सावंतवाडी नगरपालिकेला सुमारे 100 कोटी एवढा निधी दीपकबाईंच्या माध्यमातून 22-23 आणि 23-24 या वर्षामध्ये दिलेला आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला नगरपालिकेला जवळजवळ 25 कोटी एवढा निधी दिलेला आहे. त्याच्यानंतर दोडामार्ग नगरपालिकेला सुमारे 10 कोटी. आता हा निधी झाला फक्त डीपीसीच्या माध्यमातून. याच्या व्यतिरिक्त सुद्धा वेंगुर्ला शहरामध्ये झुलत्या पुलासारखा पर्यटन दृष्ट्या जो अतिशय लोकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता की वेंगुर्ल्यात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पर्यटनाचा जो आनंद घ्यायचा असतो तो काय करता येईल, तर झुलत्या पुलासारखा जो एक विशेष असं पर्यटनातून निधी या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयाने दिला, डीपीडीसीने या ठिकाणी दिला आणि त्याच्यातून सुमारे 4.5 कोटी रुपये एवढा निधी खर्च करून आज आपण सर्वजण पाहू शकता देशाच्या कानाकोपऱ्यामधून वेंगुर्ला शहरातला झुलता पूल बघण्यासाठी लोक येतात आणि त्याचा आनंद लुटतात. त्याबद्दल आम्हा सर्वांना आनंद आहे. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष मच्छीमार बांधवांसाठी या वेंगुर्ल्याच्या बंदरवर तो बंधारा जो होता तो बंधारा होणं अत्यंत गरजेचं होतं. मच्छीमार बांधवांना त्या ठिकाणी आपल्या बोटी ह्या समुद्रामध्ये नेण्यासाठी सातत्याने अडचण येत होती. त्याच्यासाठी सुमारे 23 कोटी रुपये एवढा निधी या ठिकाणी खर्च करून आज बंधाऱ्याचं काम 100% प्रश्न हा मच्छीमारांचा मिटणार आहे. हे काम या वेंगुर्ल्याच्या बंदरवर सुरू आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला शहरामध्ये जो बंदरचा भाग आहे, बंदर सुशोभीकरण हे करण्यासाठी दीपकबाईंनी गेल्या 1 महिन्यापूर्वी माननीय संजयजी बनसोड साहेब यांच्याकडे बैठक घेतली आणि MMBचे मंत्री आहेत त्यांच्याकडे बैठक घेऊन या वेंगुर्ला शहरामध्ये बंदर सुशोभीकरणासाठी सुमारे 43 कोटी एवढ्या रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे. पुढच्या 1 वर्ष या कालखंडामध्ये वेंगुर्ला बंदराचा कायापलट अशा स्वरूपाचा या ठिकाणी विकास होणार आहे. अनेक अशी कामं आहेत जी कामं करण्यासाठी काही गोष्टींची या ठिकाणी पत्रव्यवहार करावा लागतो, काही वेळा केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करावा लागतो, CRDची परवानगी घ्यावी लागते, वेगवेगळ्या डिपार्टमेंटला पत्रव्यवहार करावा लागतो. सर्व क्षेत्रातल्या सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना एकत्र करून मंत्रालय स्तरावर त्यांची बैठक घ्यावी लागते आणि या बैठकीतून जे जे प्रश्न ह्या ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटकडे असतात ते सोडवण्यासाठी एकत्र येऊन हा विषय सोडवावा लागतो. याच्याकरता थोडा कालावधी लागतो आणि हा कालावधी मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने ते काम सुरू होण्यासाठी काही वर्ष लागतात. म्हणूनच हा कालावधी लागलेला आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतो की या माध्यमातून बाळू परब असतील, तालुका प्रमुख या ठिकाणी रुपेश राऊळ असेल आणि दोडामार्गचे तालुका प्रमुख आपले गवस असतील, या तिघांनीही ही भूमिका लोकांसमोर मांडल्यानंतर आम्हाला सुद्धा या मतदारसंघामध्ये दीपकबाईंनी काय कामं केलेली आहेत, आम्ही त्यांचा कसा पाठपुरावा करतो आणि लोकांच्यासाठी आम्ही काय समर्पित केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा कोणत्याही पद्धतीनं निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता लोकांच्या विकासासाठी, महिलांच्या विकासासाठी, या ठिकाणी मच्छीमारांच्या विकासासाठी अनेक योजना ह्या आमच्या
दीपकबाईंच्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत. सातत्याने त्याचा पाठपुरावा मंत्रालयात सुरू आहे आणि अशावेळी अशा प्रकारचं वक्तव्य करून खऱ्या अर्थाने त्यांनी स्वतः आम्ही न सांगता त्यांनी ज्या त्या ठिकाणी पर्यटनाचा विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, MMB असेल, या सर्व विभागांकडे स्वतःहून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करावा आणि दीपकबाईंनी या मतदारसंघासाठी किती निधी आणला आणि किती आज या ठिकाणी त्याची कामं सुरू आहे याची माहिती घ्यावी. त्यांना आपण करेल की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दीपकभाई असतील, या ठिकाणी यापूर्वीचे पालकमंत्री उदय सामंत असतील, त्याचप्रमाणे या विभागाचे आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांनी भरभरून या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याची काळजी बाळू परब यांनी करू नये. खऱ्या अर्थाने लोकांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे तर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांनी एक प्रामुख्याने मुद्दा असा मांडला की दहशतीच्या नावाखाली दीपकबाईंनी गेले दोन टर्ममध्ये राणे साहेबांच्या विरुद्ध वक्तव्य केलं आणि आता त्यांच्या पंखाखाली आहे. मला त्यांना सांगावं असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने जो मनुष्य काम करतो त्या असेल, महिला बालकल्याण विभाग असेल, MMB असेल, या सर्व विभागांकडे स्वतःहून त्या ठिकाणी पत्रव्यवहार करावा आणि दीपकबाईंनी या मतदारसंघासाठी किती निधी आणला आणि किती आज या ठिकाणी त्याची कामं सुरू आहे याची माहिती घ्यावी. त्यांना आपण करेल की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दीपकभाई असतील, या ठिकाणी यापूर्वीचे पालकमंत्री उदय सामंत असतील, त्याचप्रमाणे या विभागाचे आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांनी भरभरून या ठिकाणी निधी दिलेला आहे. त्याची काळजी बाळू परब यांनी करू नये. खऱ्या अर्थाने लोकांच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हे तर आम्ही करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांनी एक प्रामुख्याने मुद्दा असा मांडला की दहशतीच्या नावाखाली दीपकबाईंनी गेले दोन टर्ममध्ये राणे साहेबांच्या विरुद्ध वक्तव्य केलं आणि आता त्यांच्या पंखाखाली आहे. मला त्यांना सांगावं असं वाटतंय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने जो मनुष्य काम करतो त्याच्या मागे लोक उभी असतात. राणे साहेबांचा वैयक्तिक या ठिकाणी कधीच बाईने तिरस्कार केला नव्हता. काही वैचारिक मतभेद होते, ते वैचारिक मतभेद या ठिकाणी दूर झालेले आहेत आणि या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर राणे साहेबांसारखं जे केंद्रीय नेतृत्व आहे ते ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, या महाराष्ट्राचे राज्यसभेचे खासदार होते आणि आज ते देशामध्ये मंत्री म्हणून काम करतायत. आणि हे काम करत असताना जर या जिल्ह्याचा विकास करायचा असेल, जर ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर कोणताही मनुष्य आपण कोणत्याही प्रकारचं वक्तव्य न करता त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांचा जो काही अनुभव आहे, तो जर अनुभव घेऊन त्यांच्या समोर त्या ठिकाणी आपली असणारी विकासाचं कामं जर त्या ठिकाणी पाठपुरावा त्यांच्या माध्यमातून केला तर लोकांचा विकास होऊ शकतो. म्हणूनच या ठिकाणी दीपकबाईंनी राणे साहेबांसोबत या ठिकाणी ज्यावेळी जी गरज त्यांच्या माध्यमातून विकासासाठी लागेल त्यावेळी त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने या जिल्ह्याच्या विकासासाठी राणे साहेब सुद्धा त्यांच्याकडे प्रदीर्घ असा अनुभव आहे. ते या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, या राज्याचे विरोधी पक्षनेते राहिलेले आहेत, या राज्याचे अनेक मंत्रिपद भूषवलेली आहेत आणि आज सुद्धा एक श्रेष्ठ मंत्री म्हणून ते या ठिकाणी लोकसभेचं तिकीट मागतायत. हे तिकीट कोणाला द्यायचं हे वरिष्ठांचं काम आहे. आम्ही सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या या भागाचे वेंगुर्ल्याचे रहिवासी आणि रत्नागिरीमध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र आहे असे उदय सामंत यांचे बंधू भैयाजी सामंत यांच्यासाठी सुद्धा धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही सुद्धा आमचे वरिष्ठ त्यांनी तिकीट मागितलेलं आहे. ज्यांना तिकीट मिळेल त्यांचं काम या मतदारसंघामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे शिवसेना आणि भाजप युतीचे दोनही कार्यकर्ते, दोघांचे पदाधिकारी जोमाने काम करणार आहोत आणि या ठिकाणी जो उमेदवार देतील त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये दीपकभाई असतील, आमचे मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे लोकांच्या विकासासाठी, लोकांचं या ठिकाणी प्रत्येक काम हवं याचे प्रयत्न करतात आणि आम्हाला खात्री आहे की या विकासाच्या एकाच मुद्द्यावर आम्ही या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं लीड या ठिकाणी देऊ. आता दीपकबाईंनी लीड सांगितलेलं आहे, ते लीड हे त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. 3 टाइम ते या ठिकाणी आमदार झालेले आहेत, बरेच वेळा खासदारांना त्या ठिकाणी मतदान त्यांनी केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी वैयक्तिक असे प्रत्येकाशी त्यांचे टच आहे. या माध्यमातून
किती पदाधिकारी मिळू शकेल हा त्यांचा दांडगा अनुभव आहे. पण मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून एवढं सांगू शकतो, ज्या पद्धतीनं आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता हा या विकासात्मक कामासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो, तर लोकांचे आशीर्वाद हे आमच्या मागे आहेत. म्हणून आम्ही लोकांना सुद्धा आवाहन करतो की ज्या कामांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं लोकांच्या समोर गेलो, ती सोडवण्याचा प्रयत्न केला आणि या प्रयत्नाला खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. म्हणूनच या भागातील जनता दीपक भाईंच्या मागे उभी राहील याबद्दल आम्हाला खात्री आहे. आणि परत एकदा या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की शिवसेना, भाजप, धनुष्यबाण आणि कमळ हे घट्ट आहे. याच्यामध्ये कोणी या ठिकाणी जर दुरा निर्माण करायचा प्रयत्न केला तर तो होऊ शकत नाही. एवढी आमची युती घट्ट आहे. म्हणून आम्ही या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त खासदार निवडून आणण्यासाठी शिवसेना आणि भाजपचे पदाधिकारी, मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील हे प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यात आम्हाला यश मिळणार याची आम्हाला खात्री आहे. कालच दीपक भाई केसरकरांवर टीका करण्यात आली. टीका करणारे हे टीका करतच असतात, परंतु आता निवडणुका जवळ आल्या आहेत म्हणून दीपक भाईंना टार्गेट करून काहीही टीका करण्यामध्ये काहीच अर्थ राहत नाही. या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं आहे की वेंगुर्ला शहरामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने लोकांना गुलाबजाम दाखवण्यात आले, तसेच विकासाच्या दृष्टीने सुद्धा दीपक भाईंकडून काहीच काम झालेलं नाही. मी या ठिकाणी वेंगुर्ले शहराचा शहर प्रमुख म्हणून सांगू इच्छितो की आपण बघताय की शिंदे सरकार सत्तेत आल्यानंतर दीपक भाई मंत्री झाले आणि दीपक भाई मंत्री व्हायच्या अगोदर 1-2 वर्षापूर्वी आपण वेंगुर्ला शहरामध्ये जर फिरला असाल तर वेंगुर्ला शहराची परिस्थिती रस्त्यांची फार बिकट होती आणि रस्त्याने चालताना सुद्धा बरेच खड्डे रस्त्यावर पडलेले होते. परंतु आज आपण बघितलं तर जवळजवळ वेंगुर्ले शहरातले 95% रस्ते हे डांबरीकरण करून पूर्ण झालेले आहेत. तसेच या ठिकाणी दीपक भाईंच्या मार्फत आपण बघतोय की वेंगुर्ले कॅम्पमध्ये बॅरिस्टर नागपै आज पूर्ण तयार होऊन ते या ठिकाणी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. आणि त्याचप्रमाणे बॅडमिंटन हॉल त्याचंही या ठिकाणी स्टेडियमवर उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यामध्ये बॅडमिंटन हॉल, कुस्ती, इतर आतले जे सगळ्या स्पर्धा असतात ग्राउंडच्या आतल्या, त्या सगळ्या स्पर्धा त्या ठिकाणी खेळाडूंना खेळता येतील अशा प्रकारचा तो हॉल या ठिकाणी तयार झालेला आहे. तसेच या ठिकाणी आपण बघतोय वेंगुर्ला शहरामध्ये रामेश्वर मंदिराचं सुशोभीकरण याच्यासाठी सुद्धा 1.5 कोटी रुपये दीपक भाईने मंजूर केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण बघतोय की या ठिकाणी मार्केटसुद्धा एकदम सुसज्ज होऊन त्याला सुद्धा दीपक भाईने निधी दिल्यानंतर मार्केटसुद्धा व्यवस्थित सुसज्ज झालेले आहे. आणि वेंगुर्ले शहराचा विकास होत असताना आपण या ठिकाणी वेंगुर्ला बंदराचा विकास हा या ठिकाणी दीपक भाईंच्या माध्यमातून आता चालू आहे. आताच वालोलकर यांनी म्हटल्याप्रमाणे वेंगुर्ले शहरामध्ये झुलता पूल एक आकर्षण झालेले आहे आणि त्या झुलत्या पुलावर लांबून लांबून लोक या ठिकाणी फोटोग्राफी करण्यासाठी वेंगुर्ला शहरामध्ये येत आहेत. त्याचाच फायदा या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना आज रोजगारासाठी त्या ठिकाणी दुकानगाळे करून दुकानं लावून त्या ठिकाणी त्यांचा खऱ्या अर्थाने रोजगार त्यांना उपलब्ध झालेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी होत असतानाच दीपकबाईंच्या माध्यमातून या ठिकाणी मच्छीमार असतील त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी बांधण्याचं काम आता लवकरच सुरू होईल. मच्छीमार त्याचप्रमाणे बंदरचं सुशोभीकरण सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर सुरू होऊन गोव्यापेक्षाही जास्त पर्यटन या ठिकाणी वेंगुर्ला शहरामध्ये 2 वर्षामध्ये होईल असं मला या ठिकाणी खात्री आहे. जे लोक आज दीपक भाईंवर टीका करतायत, काही दिवसापूर्वी दीपक भाईंसोबत हेच लोक काम करत होते आणि त्यावेळी दीपक भाईंना गुरु मानून त्यांचा चरणस्पर्श सुद्धा करत होते आणि हे सगळं करत असताना आपल्या भागाचा विकास सुद्धा त्याने दीपक भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी करून घेतलेला आहे. हे या ठिकाणी कोणीही विसरून चालणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी दीपक भाईंच्या माध्यमातून जेव्हा शहराचा विकास झाला आहे तेव्हा मी ठामपणे सांगू शकतो शहर प्रमुख म्हणून की या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान हे आमच्या या ठिकाणी जो आमचा युतीचा उमेदवार असेल
त्याला या ठिकाणी वेंगुर्ला शहरातून जास्तीत जास्त मतदान होईल असं मी या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. नारायण राणेंचा दौरा अचानक रद्द, तेलींच्या स्टेटसची चर्चा. भाजपमध्ये येण्यासाठी फडणवीस मागे लागलेले नारायण राणेंनी सांगितलं किस्सा. आणि नितेश राणेंना वडिलांच्या पराभवाचा हिशोब घेऊन बसावा लागेल, वैभव नाईकांचा टोला. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.